खीर तयार झालेली आहे। कशी छान झालेली आहे तुम्ही पाहू शकता, किती छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे, छान दाटपणाही आलेला आहे। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत बुद्ध पौर्णिमा निमित्त तांदळाची खीर। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 लिटर मी गाईचं दूध घेतलेलं आहे। 4 चमचे मी आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे। आंबे मोहर तांदूळ नसेल तर तुम्ही इंद्रायणी कणी घेऊ शकता किंवा तुम्ही बासमती तुकडाही घेऊ शकता। अर्ध्या तासासाठी मी हे तांदूळ भिजत ठेवलेलं आहे पाण्यामध्ये। अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे। थोडंसं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, खोवलेलं आहे। हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे मी। हे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे बदामाचे काप आहेत, हे अर्धा चमचा वेलची पूड आहे आणि 1 चिमूटभर मीठ घेतलेलं आहे मी। आता गॅसवर एक मी फ्राईंग पॅन ठेवलेला आहे। हा पॅन खूप छान आहे। जर का याच्यामध्ये सुक्या भाज्या जरी बनवायच्या असेल तर कमी तेलामध्ये खूप छान होतात भाज्या आणि खाली तळाला लागतही नाहीत। तुम्हाला जर का हा फ्राईंग पॅन हवा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे। आता पॅनमध्ये 2 चमचे पाणी टाकायचं आहे आणि हे 1 लिटर घेतलेलं दूध टाकायचं आहे। आता दुधाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे एक पहिली उकळी येऊ द्यायची आहे। तोपर्यंत आपण जे तांदूळ घेतलेलं आहे भिजवून ते मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया। आता हे अर्धा तास भिजवून घेतलेलं तांदूळ आपण पाण्यासहित मिक्सरमध्ये टाकायचं आहे। अगोदर मी थोडंसं खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, तेच मिक्सरमध्ये आहे। आता आपण हे टाकायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय या पद्धतीने मी असं बारीक केलेलं आहे। आता एका वाटीमध्ये काढून घेऊया आपण। दुधाला हलकीशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता त्यामध्ये आपण हे जे वाटून घेतलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण बारीक करून घेतलेले आहेत तांदूळ, त्यामुळे खाली लागण्याची शक्यता आहे किंवा गुठळ्या होऊ शकतात त्याच्या, त्यामुळे असं हलवून घ्यायचं आहे। आणि मंद गॅसवरती आपल्याला हे आता 15 ते 20 मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचे आहे तांदूळ आपल्याला। खीरमध्ये जर का आपण आंबे मोहर तांदूळ वापरले तर त्या आंबे मोहर तांदळाची चव खीरमध्ये उतरते आणि त्यामुळे खीर खूप छान होते। त्यामुळे मी आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे। जसं तांदूळ आपलं दुधामध्ये शिजत जाईल तसं खीरीला दाटसरपणा येईल। छान असं तळापासून ढवळत राहायचं आहे आणि जी कडेने आलेली साई आहे ती अशी काढून घ्यायची आहे आणि ती त्यामध्ये मिक्स करायची आहे। 15-20 मिनिटं झालेले आहेत। आता आपण चेक करूया तांदूळ शिजलेला आहे की नाही ते। हे पहा, तुम्ही पाहू शकता छान असं मऊशीत शिजलेलं आहे तांदूळ आपला। आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी घेतलेली साखर टाकायची आहे। गोड तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही साखर ॲड करू शकता। आता त्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं ओलं खोबरं टाकायचं आहे। बदामाचे कापही यामध्ये टाकत आहे मी। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता वेलची पूड टाकायची आहे। चिमूटभर घेतलेलं मीठ टाकायचं आहे। चिमूटभरच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये। आता हे पुन्हा एकदा छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर का अशी पातळ खीर हवी असेल तर तुम्ही या स्टेजला गॅस बंद करू शकता। दाटसर हवी असेल तर थोडीशी आणखी आटवून घ्यायची आहे। गेल्या वर्षीही मी बुद्ध पौर्णिमेला तांदळाची खीर केली होती, पण त्यामध्ये मी खोबरं नव्हतं टाकलं, यामध्ये टाकलेलं आहे। तुम्हाला जर का ती रेसिपी पाहायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे। वेलची पूड टाकल्यानंतर आपल्याला 10 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे। हे पहा, अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे। 10 मिनिटं झालेली आहेत। आता मी गॅस बंद करणार आहे। जर का आपण खीर आणखीन थोडा वेळ ठेवली गॅसवर तर ती जास्त दाट होईल, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला।
थंड झाल्यानंतर ही आणखीन दाट होणार आहे, त्यामुळे आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. जर काही जास्त वेळ शिजवली तर ती जास्त घट्ट व्हायची शक्यता आहे, त्यामुळे गॅस आता बंद करायचा आहे. आता ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपली खीर तयार आहे. आता थोडंसं त्यावरती पिस्त्याचे काप टाकूया आणि थोडेसे बदामाचे काप टाकूया. खीर तयार झालेली आहे. कशी छान झालेली आहे तुम्ही पाहू शकता. किती छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे, छान दाटपणाही आलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.